Good morning student. In last lecture we learned about the Maslow's need hierarchy theory. In today's lecture we learn about the evaluation of Maslow's need hierarchy theory and McClellan theory of need. So we start with first evaluation of need hierarchy theory. In spite of the limitation, Maslow's theory has rightly stressed the importance of the need in the motivating employees. The theory has therefore a practical utility and used extensively for motivating employees. However, the human nature and the behavior is very complex and no one has a complete answer to it. The research studies clearly point out that Maslow's is not a final answer in the field of motivation, despite its phenomenal popularity and appeal. The theory has provided a conceptual framework for more detailed study on the motivation. In conclusion, it can be said that the theory is still relevant because the need, irrespective of their classification, are the important for understanding the human behavior as well as the consumer behavior. या ठिकाणी आपल्याला नीड हायरार्की थेअरी जी आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं त्याचं इव्हॅल्युएशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की मॅस्लोज थेअरीचे जे ठिकाणी आपल्याला वेगळे लिमिटेशन्स दिले होते, म्हणजे मागच्या लेक्चरमध्ये आपण मॅस्लोज थेअरीचे काही लिमिटेशन्स बघितले होते. मग हे लिमिटेशन्स त्या ठिकाणी असून देखील त्या ठिकाणी मॅस्लोज नीड हायरार्की थेअरी जी आहे ही मोठ्या प्रमाणात एम्प्लॉईजला मोटिवेट करण्यासाठी आपल्याला यूज केलेली दिसून येते. कारण का तर त्या ठिकाणी ही थेअरी जी आहे पूर्ण आपल्याला प्रॅक्टिकल युटिलिटीच्या बेसवरती असल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आपल्याला ह्युमन नीड जे आहेत ते व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी क्लासिफिकेशन करून दिल्यामुळे त्या ठिकाणी ही थेअरी जी आहे ती मोटिवेट करण्यासाठी एम्प्लॉईजला मोटिवेट करण्यासाठी आपल्याला युजफुल झालेली दिसून येते. त्यामुळेच त्या ठिकाणी नीड हायरार्की थेअरी जी आहे मॅस्लोज यांची ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये यूज केलेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की ह्युमन नेचर असेल किंवा ह्युमन बिहेवियर जे आहे हे आपण कम्प्लिटली त्या ठिकाणी एक्सप्लेन करू शकत नाही. म्हणजेच ह्युमन नेचर कशा पद्धतीचं आहे, ह्युमन बिहेवियर जे आहे हे कोणत्याही पद्धतीने आपण पूर्णपणे त्याचा स्टडी करू शकत नाही. परंतु मॅस्लोज थेअरीचा जर विचार केला तर मॅस्लोज थेअरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ह्युमन नीड जे आहे त्याचं वेगळ्या पद्धतीने क्लासिफिकेशन करून दिलेलं असेल किंवा जे काही त्यांच्या नीड्स असतील त्या नीड्स आयडेंटिफाय करून त्याचं हायरार्कीनुसार क्लासिफिकेशन करून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्युमन बिहेवियर कशा पद्धतीचं आहे किंवा कन्झ्युमर बिहेवियर कशा पद्धतीचं असणार आहे कोणत्या वेळेला हे अंडरस्टँड करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्यामुळेच त्या ठिकाणी एक मॅस्लोज नीड हायरार्की थेअरी जी आहे ही मोटिवेशन फील्डमध्ये एक महत्त्वाची थेअरी असलेली त्या ठिकाणी मानली जाते. Maslow's theory has survived obviously more because it is aesthetic than because of the scientific validity. The theory speaks about the needs of the consumer and the marketer can produce and market a suitable product through the appropriate marketing strategies. Maslow's theory can also be used for positioning the product. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की मॅस्लोज नीड हायरार्की थेअरी जी आहे किंवा मॅस्लोज थेअरी ऑफ मोटिवेशन जी आहे ही सायंटिफिक व्हॅलिडिटीपेक्षा ॲस्थेटिकच्या बेसिसवरती आपल्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी आपल्याला सर्वाईव्ह झालेली दिसून येईल. म्हणजेच त्यामध्ये सायंटिफिक व्हॅलिडिटी नसली तरी त्या ठिकाणी ॲस्थेटिक जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. कारण या थेअरीमध्ये त्या ठिकाणी कन्झ्युमर नीडबद्दल त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात फोकस केलेला दिसून येतं. म्हणजेच कन्झ्युमरचा जो काही नीड्स असतील, कन्झ्युमरच्या नीड्स कोणकोणत्या आहेत याच्यावरती त्या ठिकाणी जास्त फोकस केलेला आहे. मग त्यावरून काय होतं तर कन्झ्युमरच्या नीड आयडेंटिफाय झाल्यामुळे त्या ठिकाणी मार्केटर जे आहेत ते वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस करताना दिसून येतात. मग हे प्रोड्यूस केलेले प्रोडक्ट जे आहेत ते कन्झ्युमर नीडनुसार त्या ठिकाणी योग्य असा मार्केटिंग चॅनल यूज करून किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजीज तयार करून त्या ठिकाणी प्रोडक्ट जे आहे ते प्रमोट करत असतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी नवीन नवीन प्रोडक्ट जे आहेत ते प्रोडक्ट पोझिशनिंगसाठी देखील मॅस्लोज थेअरी जी आहे ही युजफुल असलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे मॅस्लोज थेअरी जी आहे ही ॲस्थेटिक्सच्या बेसिसवरती त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात भविष्यामध्ये त्या ठिकाणी सर्वाईव्ह झालेली दिसून येईल. अशा पद्धतीचं इव्हॅल्युएशन हे आपल्याला नीड हायरार्की थेअरीच्या या ठिकाणी दिलेलं आहे. Next is McClellan's theory of need. Shortly after the World War II, a group of psychologists led by the David C. McClellan of the Harvard University began to experiment with the TAT, thematic apperception test, to see if it is were sensitive enough to detect the change in the motivation that were caused by the simple attempt to change the individual attitude. Unlike Maslow's, McClellan has identified three types of basic motivating needs. He classified these as a need for power, need for affiliation, and need for achievement. He placed the great emphasis on the needs and the individual differences. Considerable research work has done by the McClellan and his associate, particularly on the achievement motive. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला थेअरी दिली होती म्हणजेच मॅक्लेलन्स थेअरी ऑफ नीड.
तर यामध्ये आपल्याला सांगितलं की ही थिअरी जी आहे ती वर्ल्ड वॉर सेकंड नंतर त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेली दिसून येते. म्हणजेच वर्ल्ड वॉर सेकंड ज्या वेळेला झालं त्याच्यानंतर ही थिअरी जी आहे ही डेव्हलप केलेली आहे. तर ही थिअरी डेव्हलप करत असताना डेव्हिड सी मॅक्लेलँड यांनी एक सायकोलॉजिस्टचा ग्रुप होता त्याला लीड करून, म्हणजे हार्वर्ड युनिव्हर्सिटी जी होती त्यामध्ये जो सायकोलॉजिस्टचा एक ग्रुप होता त्या ग्रुपला ठिकाणी लीड करून डेव्हिड मॅक्लेलँड यांनी ही थिअरी त्या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. तर ही थिअरी डेव्हलप करण्यामागे त्यांचा मोटिव्ह काय होतं, तर त्या ठिकाणी किंवा कोणत्या गोष्टी ठिकाणी आयडेंटिफाय करत होते, तर त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल ॲटिट्यूडमध्ये चेंज झाल्यामुळे त्याचा मोटिवेशनवरती कशा पद्धतीने परिणाम होतो, किंवा इंडिव्हिज्युअल ॲटिट्यूड जो आहे त्याच्यामध्ये जर थोडासा चेंज झाला, सिम्पली काही चेंज झाले तर त्याचा मोटिवेशन फॅक्टरवरती कशा पद्धतीने अफेक्ट होतो आहे हे आयडेंटिफाय करण्यासाठी TAT म्हणजेच थॅमॅटिक परसेप्शन टेस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न हा डेव्हिड मॅक्लेलँड यांनी केलेला होता. तर ही थिअरी डेव्हलप करताना देखील डेव्हिड मॅक्लेलँड यांनी त्या ठिकाणी ज्याप्रमाणे मॅस्लो ज्यांनी नीड हायरार्की थिअरीचे ग्रुप केले होते तशाच पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला नीडचे हे ग्रुप केलेले आपल्याला दिसून येतात. मग हे ग्रुप कोणकोणते आहेत, तर नीड फॉर पॉवर, देन नीड फॉर अफिलिएशन अँड नीड फॉर अचिव्हमेंट, हे 3 ग्रुप त्या ठिकाणी केलेले होते. आणि त्यानुसार त्या ठिकाणी टेस्ट करून त्या ठिकाणी आपल्याला इंडिव्हिज्युअल ॲटिट्यूडचा त्या ठिकाणी मोटिवेशनवरती कशा पद्धतीने चेंज होतो हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेलं होतं. तर हा जो रिसर्च आहे तो पूर्णपणे त्या ठिकाणी अचिव्हमेंट मोटिव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅक्लेलँड आणि त्यांचे जे कोणी असोसिएट होतील त्या असोसिएटनी त्या ठिकाणी आपल्याला केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने या बेसवरती त्या ठिकाणी हायरार्की मॅक्लेलँड नीड थिअरी जी आहे ही त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप झालेली दिसून येते. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला मॅक्लेलँड यांनी जे काही नीडचे ग्रुप त्या ठिकाणी केलेले होते, म्हणजेच नीड फॉर पॉवर, देन नीड फॉर एफिलिएशन अँड नीड फॉर अचिव्हमेंट, तर या ग्रुपमध्ये कोणकोणत्या त्या ठिकाणी नीड्स येत होत्या किंवा कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी ॲड केल्या गेल्या होत्या तर या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज पॉवर मोटिव्ह. द ॲबिलिटी टू इंड्यूस ऑर इन्फ्लुएन्स द बिहेवियर इज अ पॉवर. Power motive has been formally recognized and studied for the relatively long time. The leading advocate of the power motive was Alfred Adler. To explain the power need, Adler developed the concept of imperative complex and a compensation. Accordingly, the individual lifestyle is characterized by the striving to the compensation for the feeling of the inferiority which are combined with the innate drive for the power. McClellan and his associate has found that the people with the high power need have a great concern for experiencing the influence and control. Such individuals normally seek the position of leadership. They are outspoken, forceful, hard-headed and demanding. फर्स्ट या ठिकाणी आपल्याला दिलं तर म्हणजेच पॉवर मोटिव्ह. तर पॉवर मोटिव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक इंडिव्हिज्युअल बिहेवियरवरती ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीजवळ आपल्याकडे पॉवर असणं, आपण लीड त्या ठिकाणी एखादी गोष्ट केली पाहिजे, हा जो काही प्रत्येक व्यक्तीचा मोटिव्ह आहे किंवा जे काही नीड आहे त्याच्या बिहेवियरवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेला दिसून येतो. त्यामुळे ही जी काही पॉवर मोटिव्ह जो आहे किंवा पॉवर नीड जी आहे ही मोठ्या प्रमाणात ठिकाणी लॉंग टाईमसाठी अगदी फॉर्मली त्या ठिकाणी आपल्याला स्टडी केलेली दिसून येते. हा रिसर्च करण्यासाठी किंवा याचा अभ्यास करण्यासाठी अल्फ्रेड मार्शल यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अल्फ्रेड ॲडलर यांच्या ठिकाणी अपॉइंटमेंट केली होती की त्यांच्या माध्यमातून हा जो पॉवर मोटिव्ह जो आहे त्याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला लीड केलेला आपल्याला दिसून येतो की त्याचा रिसर्च आपल्याला केलेला दिसून येतो. तर पॉवर मोटिव्ह जो आहे तो किंवा पॉवर नीड जी आहे ती एक्सप्लेन करण्यासाठी ॲडलर यांच्या माध्यमातून 2 कॉन्सेप्ट त्या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. तर त्या 2 कॉन्सेप्ट कोणत्या, तर इन्फेरिटरी कॉम्प्लेक्स आणि कॉम्पेन्सेशन या 2 कॉन्सेप्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी पॉवर मोटिव्ह हा ठिकाणी त्यांनी एक्सप्लेन केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की पॉवर मोटिव्ह जो आहे किंवा प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीची पॉवर जी आहे त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे आहे त्या स्वतःच्या ज्या काही भावना असतील किंवा जे काही स्वतःचे मोटिव्ह जे आहेत ते कशा पद्धतीने मिळवता येतील याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात किंवा आपले फिलिंग जे असतील त्या फिलिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आपल्या जे काही गरजा असतील किंवा आपले जे काही पॉवर मोटिव्ह जो आहे तो कशा पद्धतीने भरून काढता येईल याच्याकडे आपल्याला कॉम्पेन्सेशनच्या माध्यमातून किंवा इन्फेरिटी कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून फोकस केलेला आपल्याला दिसून येतं असं अल्फ्रेड ॲडलर यांनी आयडेंटिफाय केलेलं आहे. तर त्याच्यावरून मॅक्लेलँड आणि त्यांचे असोसिएट होतील त्यांनी असं आयडेंटिफाय केलं आहे
की पॉवर जो आहे हे पॉवरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा जो काही इन्फ्लुएन्स असेल किंवा प्रत्येक व्यक्तीचा जो काही कंट्रोल आहे त्याच्यावरती पॉवर मोटिव्हचा मोठ्या प्रमाणात आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो, किंवा पॉवर नीड जो आहे त्याचा त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काही कंट्रोल असेल किंवा त्याचे काही नीड्स असेल किंवा त्याचं बिहेवियर असेल याच्यावरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. त्याचबरोबर अशा प्रकारचे जे काही इंडिव्हिज्युअल व्यक्ती असतील ह्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात लीडरशिप करताना किंवा त्यांचं लीडरशिप पोझिशन त्या ठिकाणी आपल्याला घेताना दिसून येतात. त्याचबरोबर अशा व्यक्ती ज्या आहेत त्या अपस्पोकन त्या ठिकाणी काही वेळेला असलेल्या दिसून येतात, काही वेळेला फोर्सफुल त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर काही वेळेला मोठ्या प्रमाणात डिमांडिंग देखील असलेल्या दिसून येतात. म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात येईल की पॉवर मोटिव्ह म्हणजेच काय, आपल्याकडे त्या ठिकाणी एखादी लीडरशिप त्या ठिकाणी असली पाहिजे किंवा आपल्याकडे एखाद्या गोष्टीची त्या ठिकाणी पॉवर असली पाहिजे. अशा प्रकारची जी काही नीड आहे त्यालाच त्या ठिकाणी आपण पॉवर मोटिव्ह असं म्हटलं जातं. आणि याचा त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या बिहेवियरवरती त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज ॲफिलिएशन मोटिव्ह. दिस मोटिव्ह रिलेट टू द डिझायर टू बिलॉंग टू बी अ पार्ट ऑफ ग्रुप अँड हॅव अ फ्रेंड. However, the affiliation motive is not too so broad. Affiliation plays a very complex but a vital role in the human behavior. McClelland has suggested that the people with the high need for the affiliation usually derive a pleasure from being loved and tend to avoid a pain from being rejected. They are concerned with the maintaining the present relationship, enjoying a sense of intimacy and understanding, and enjoying the counseling अँड हेल्पिंग अदर इन ट्रबल. नेक्स्ट त्या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच ॲफिलिएशन मोटिव्ह. तर ॲफिलिएशन मोटिव्ह म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपण एखाद्या ग्रुपचा पार्ट असणं किंवा एखाद्या ग्रुपचा त्या ठिकाणी पार्ट असणं किंवा आपले फ्रेंड सर्कल त्या ठिकाणी असणं, एखादं फ्रेंड सर्कल असणं, अशा प्रकारचं जे काही मोटिव्ह आहे त्याला त्या ठिकाणी आपण ॲफिलिएशन मोटिव्ह असं म्हटलं जातं. म्हणजेच आपण नीड हायरार्की थिअरी, मॅस्लो ज्यांची नीड हायरार्की थिअरी बघितली त्यामध्ये सोशल नीड जे होते त्यामध्ये पण आपल्याला त्या ठिकाणी फ्रेंडशिप असेल किंवा लोकांबरोबर एखाद्या ग्रुपमध्ये ठिकाणी इन्व्हॉल्व होणं असेल, ही गोष्ट ठिकाणी आपल्याला नीड तेही गरज त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. त्यालाच त्या ठिकाणी या थिअरीमध्ये, मॅक्लेलँड यांच्या थिअरीमध्ये त्या ठिकाणी ॲफिलिएशन मोटिव्ह असं म्हटलेलं आहे. तर त्यांच्यामध्ये ॲफिलिएशन मोटिव्ह जे आहे ते ठिकाणी अगदी कमी प्रमाणात, म्हणजेच पॉवर मोटिव्हपेक्षा अगदी कमी त्या ठिकाणी ब्रॉड त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येत नाही. तर परंतु ॲफिलिएशन जे आहे हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ह्युमन बिहेवियरवरती आपल्याला इफेक्ट करताना आपल्याला दिसून येतं की ह्युमन बिहेवियरमध्ये त्या ठिकाणी ॲफिलिएशन मोटिव्ह जे आहे त्याचा मोठ्या प्रमाणात रोल त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. तर मॅक्लेलँडने असं सजेस्ट केलं की ॲफिलिएशन पीपल जे आहेत किंवा हाय नीड ऑफ ॲफिलिएशन जी लोकं आहेत ते ठिकाणी जे कोणी लव्ड बिंग असतील त्यांच्याकडून आपल्याला प्लेजर कशापणे मिळवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. आणि जे काही लोक आपल्याला रिजेक्ट करत आहेत, ज्या लोकांकडून आपण रिजेक्ट होतो आहे त्यांच्याकडून येणारं जे काही पेन जे आहे ते दुःख जे आहे ते आपण कशापद्धतीने अवॉइड करता येईल याच्याकडे ॲफिलिएशन मोटिव्ह जी लोकं त्या ठिकाणी आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्याचबरोबर अशा प्रकारची जी काही लोकं असतील किंवा अशा प्रकारचे जे काही कन्झ्युमर असतील हे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचं रिलेशनशिप कशा पद्धतीने मेंटेन करता येईल, प्लेझंट रिलेशनशिप कशा पद्धतीने मेंटेन करता येईल, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचं जे काही अंडरस्टँडिंग जे आहे ते अंडरस्टँडिंग कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर इतर व्यक्तींबरोबर त्या ठिकाणी आपल्याला इंटिमसी कशा पद्धतीने मेंटेन करता येईल, ते एन्जॉय कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्याचबरोबर ज्या व्यक्ती ट्रबलमध्ये आहेत किंवा ज्या व्यक्ती त्रासामध्ये आहेत त्यांना एखादं काउन्सिलिंग करणं असेल किंवा त्यांना वेगळ्या प्रकारची मदत करणं असेल, या गोष्टी ठिकाणी ॲफिलिएशन मोटिव्हच्या व्यक्ती आपल्याला करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की आपण मॅस्लोज थिअरीमध्ये बघितलं की सोशल नीड जी होती त्यालाच ठिकाणी आपण या मॅक्लेलँड थिअरीमध्ये ॲफिलिएशन मोटिव्ह असं म्हटलं जातं. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी नेक्स्ट ग्रुपमध्ये ठिकाणी आपल्याला नीड जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. नेक्स्ट इज अचिव्हमेंट मोटिव्ह. अचिव्हमेंट मोटिव्ह रिलेट टू द नीड टू द अचीव समथिंग स्पेशल. McClelland research has led him to believe the need of the achievement is distinct human motive that can be distinguished from the other needs or motives. It can also be isolated and assessed in any group. McClelland has identified the 4 basic characteristics of the high achiever. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला मोटिव्ह दिले ते म्हणजेच अचिव्हमेंट मोटिव्ह. तर अचिव्हमेंट मोटिव्ह म्हणजेच काय, तर काहीतरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये काहीतरी स्पेशल त्या ठिकाणी अचीव करायचं आहे, हे जे काही मोटिव्ह असतं त्याला ठिकाणी आपण अचिव्हमेंट मोटिव्ह असं म्हटलं जातं. म्हणजेच आपण मॅस्लोज थिअरीमध्ये जर बघितलं तर आपल्या टॉपची जी काही नीड होती त्यामध्ये सेल्फ ॲक्च्युलायझेशन, त्यामुळे आपल्याला आपले वेगळ्या प्रकारचे जे काही गोल्स असतील किंवा काहीतरी नाविन्यपूर्ण ठिकाणी अचीव करण्याचं ठिकाणी ध्येय किंवा नीड असलेली आपल्याला दिसून येते.
त्यालाच त्या ठिकाणी मॅक्लेलन यांनी त्या ठिकाणी अचीवमेंट मोटिव्ह असं नाव दिलेलं आहे. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये काहीतरी स्पेशल अशी गोष्ट त्या ठिकाणी अचीव केली पाहिजे किंवा स्पेशल अशी गोष्ट त्या ठिकाणी केली पाहिजे, त्यालाच त्या ठिकाणी आपण अचीवमेंट मोटिव्ह असं म्हटलं जातं. मग रिसर्चमध्ये मॅक्लेलन यांनी असं सांगितलं की अचीवमेंट मोटिव्ह जे आहे हे पूर्णपणे आपल्याला इतर मोटिव्हपेक्षा ठिकाणी पूर्णपणे आपल्याला वेगळं असलेलं दिसून येतं. म्हणजेच मनुष्याच्या ज्या काही इतर नीड आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी बेसिक नीड असेल, मग त्या ठिकाणी पॉवर मोटिव्ह असेल किंवा ॲफिलिएशन मोटिव्ह असेल, हे जे मोटिव्ह असेल किंवा इतर ज्या काही नीड आहेत त्याच्यापेक्षा त्या ठिकाणी अचीवमेंट मोटिव्ह जे आहे ते पूर्णपणे ठिकाणी आपल्याला वेगळं असलेलं दिसून येतं असं मॅक्लेलन यांनी सांगितलेलं आहे. तर मॅक्लेलन यांनी हाय अचीवरचे काही क्लासिफिकेशन कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्या कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ती आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज मॉडरेट रिस्क. टेकिंग अ मॉडरेट रिस्क इज प्रोबॅबली द मोस्ट डिस्क्रिप्टिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द पर्सन पोसेसिंग द हाय अचीवमेंट नीड. या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक दिले ते म्हणजेच मॉडरेट रिस्क. म्हणजेच त्या ठिकाणी जे कोणी हाय अचीवमेंट नीड असणारे जे कोणी व्यक्ती असतील ते आपल्याला मॉडरेट रिस्क त्या ठिकाणी आपल्याला घेताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की एखादी चांगल्या पद्धतीची अचीवमेंट त्या ठिकाणी आपल्याला मिळवायची असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये असं स्पेशल अशी गोष्ट एखादी मिळवायची असेल तर ती गोष्ट मिळवत असताना आपल्याला वेगळ्या प्रकारच्या रिस्क ज्या आहेत त्या ठिकाणी किंवा वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत त्या ठिकाणी येत असतात. मग हे प्रॉब्लेम जे असेल किंवा ह्या ज्या काही रिस्क असतील त्या टॅकल करण्याची किंवा त्या रिस्क त्या ठिकाणी ॲक्सेप्ट करण्याची जी काही जबाबदारी आहे ही त्या ठिकाणी जे कोणी अचीवमेंट नीड जे आहेत, हाय अचीवमेंट नीड असणारी व्यक्ती जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला घेताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की अशा प्रकारचे व्यक्ती ह्या अशा मॉडरेट रिस्क जे आहेत ते आपल्याला घेताना दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी हाय अचीवर जे आहेत त्यांना ठिकाणी आपल्याला मॉडरेट रिस्क हे कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी पार पाडताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज इमिजिएट फीडबॅक. Person with a high achievement need desires activity which provide immediate feedback information on how he is progressing toward a goal. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक दिलं ते म्हणजेच इमिजिएट फीडबॅक. म्हणजेच हाय अचीवमेंट नीड असणाऱ्या ज्या काही व्यक्ती असतील त्या आपल्याला त्या ठिकाणी इमिजिएट फीडबॅक कोणकोणत्या गोष्टीच्या माध्यमातून मिळणार आहे किंवा कोणकोणत्या बाबतीतून किंवा कोणकोणत्या गोष्टीतून त्या ठिकाणी आपल्याला इमिजिएट इन्फॉर्मेशन ही मिळू शकते आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या गोलपर्यंत आपण प्रोग्रेस करण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपल्याला मदत होऊ शकते हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून ज्याच्या माध्यमातून आपल्याला इमिजिएट फीडबॅक मिळणार आहे अशा प्रकारच्या गोष्टी ठिकाणी आपल्याला करताना दिसून येतात किंवा कोणकोणत्या गोष्टीच्या माध्यमातून कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून इमिजिएट फीडबॅक आपल्याला मिळणार आहे हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय करताना दिसून येतात. नेक्स्ट इज अकम्प्लिशमेंट. पर्सन विथ अ हाय अचीवमेंट नीड फाइंड अकम्प्लिश अ टास्क इंट्रेन्सिकली सॅटिस्फाईड इन एंड ऑफ द इटसेल्फ और ही डज नॉट एक्सपेक्ट or the necessarily want accomplishing the material rewards, though he like to earn a lot but not for the usual reason of wanting money for its own sake. त्या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच अकम्प्लिशमेंट. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक हाय अचीवमेंट व्यक्ती जे आहे ते वेगळ्या प्रकारचे जे काही सॅटिस्फॅक्शन्स असतील ते आपल्याला मिळवताना दिसून येत किंवा वेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळे अचीवमेंट जे आहेत ते आपल्याला इझिली मिळवताना दिसून येतात. परंतु अशा व्यक्ती ज्या आहेत यांना त्याच्या अचीवमेंटबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही अचीवमेंट्स असतील किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही रिवॉर्ड्स असतील हे एक्सपेक्ट नसतात, परंतु त्यांना एक चांगल्या पद्धतीची अचीवमेंट ही लाईफमध्ये ठिकाणी मिळवायची असते. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की हाय अचीवमेंट मिळवणाऱ्या ज्या काही व्यक्ती असतील त्यांना फक्त एखादी स्पेशल गोष्ट आहे किंवा स्पेशल काहीतरी आहे ते अचीव करायचं असतं, त्याच्याबरोबर कोणत्या प्रकारचे रिवॉर्ड जे आहेत हे त्यांना नको असतात किंवा त्याचं एक्सपेक्टेशन नसतं. जरी त्यांना त्यांच्या लाईफमध्ये मोठ्या प्रमाणात अर्निंग करायचं असेल तरी देखील त्यांना स्वतःसाठी त्या ठिकाणी पैसा जो आहे तो कमवायचा नसतो किंवा हाय अचीवमेंट त्या ठिकाणी जे आहेत त्याच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा जो काही अर्निंग आहे ते त्यांना एक्सपेक्ट नसतं किंवा रिवॉर्ड जे आहेत ते एक्सपेक्ट नसतात. फक्त त्यांना त्यांच्या अचीवमेंट ज्या आहेत किंवा स्पेशल थिंग जे आहेत त्यांना अचीव करण्याच्या ठिकाणी आपल्याला अचीव करायच्या ठिकाणी असलेल्या दिसून येतात. अशा पद्धतीचं कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज प्री ऑक्युपेशन विथ द टास्क. Once a high achiever select a goal, he tend to totally occupied with the task until it is successfully complete. He will not feel satisfied unless he has to put his maximum efforts in the accomplishing the task. Such a dedicated commitment often reflect on his outward personality. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच प्री ऑक्युपेशन विथ द टास्क. म्हणजेच एकदा का एखाद्या हाय अचिव्हरने त्या ठिकाणी आपले गोल सिलेक्ट केल्याच्या नंतर
तो जो काही गोल आहे किंवा ती जी काही स्पेशल थिंग्स आहे ती मिळवेपर्यंत त्या ठिकाणी पूर्णपणे त्या गोष्टीवरती आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच एखादा जो काही टास्क असेल किंवा एखादा जो काही गोल आहे तो सक्सेसफुली कंप्लीट करेपर्यंत तो जो काही हाय अचिव्हर जो आहे ती व्यक्ती त्या पूर्णपणे ठिकाणी प्री ऑक्युपाईड त्या टास्कबरोबर आपल्याला झालेली दिसून येते की तो टास्क कंप्लीट होईपर्यंत त्याच्यावरती पूर्णपणे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. जोपर्यंत तो टास्क मिळवण्यासाठी ती व्यक्ती पूर्णपणे त्याचे मॅक्झिमम एफर्ट जे आहेत ते त्याचे पूर्ण एफर्ट जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत त्याला सॅटिस्फाईड झालेलं वाटत नाही. म्हणजेच आपले जे काही पूर्ण एफर्ट जे आहेत ते पूर्ण एफर्ट लावून जरी त्या ठिकाणी आपल्याला अचिव्हमेंट मिळालं नाही तरी तो सॅटिस्फाईड होतो, कारण त्याचे जे काही मॅक्झिमम एफर्ट जे आहे तो देत असतो. परंतु जर त्या ठिकाणी आपले मॅक्झिमम एफर्ट जरी देऊ शकत नसेल किंवा तो मॅक्झिमम एफर्ट तर त्या ठिकाणी देऊ शकत नसेल तर त्या ठिकाणी अनसॅटिस्फाईड त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचे हे जे काही कमिटमेंट आहेत म्हणजेच ती जी काही गोष्ट आहे ती मिळवेपर्यंत तो पूर्णपणे आपल्याला त्या गोष्टीवर फोकस करताना आपल्याला दिसून येतो. तो स्वतःला वेगळ्या प्रकारचे कमिटमेंट जे आहेत ते आपल्याला देताना दिसून येतो आणि त्याने स्वतः दिलेल्या ज्या काही कमिटमेंट असतील त्या कमिटमेंटचा त्याच्या आउटवर्ड पर्सनॅलिटीवरती किंवा त्याच्या पूर्णपणे बिहेवियरवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक्स ही त्या ठिकाणी आपल्याला हाय अचिव्हरचे मॅक्लेलन यांनी दिलेली आहेत. नेक्स्ट इज इम्प्लिकेशन ऑफ मॅक्लेलन थेअरी. म्हणजे त्या ठिकाणी मॅक्लेलन थेअरी जे आहे त्याचे परिणाम कोणकोणते होऊ शकतात किंवा कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेल्या आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्या इम्प्लिकेशन्स कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. एव्हरी डिपार्टमेंट ऑफ एन ऑर्गनायझेशन रिप्रेझेंट अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल वर्किंग टुगेदर टू अचीव अ गोल. द नीड फॉर द अचीवमेंट इज ऑफ अ पॅरामाउंट इम्पॉर्टंट. अकॉर्डिंग टू द मॅक्लेलन, मॅनेजर शोज द हाय ऑन अचीवमेंट अँड पॉवर and low on the affiliation. The research finding also indicates that the chief executive of the smaller companies show the higher achievement motive as compared to those of large companies or organization. Similarly, the middle level manager have a higher achievement as compared to the chief executive. McClellan consider it quite understandable because the chief executive have already achieved and those below them are strive to advance. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की प्रत्येक ऑर्गनायझेशनमधलं जे काही वेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट असतील ते प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी जे काही गोल्स असतील ते अचीव करण्यासाठी त्या ठिकाणी ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल जे आहेत ते आपल्याला वर्क करताना दिसून येतात. म्हणजेच वर्करचे वेगवेगळे ग्रुप जे आहेत ते वेगळ्या गोलवर त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून तो गोल आपल्याला कशा पद्धतीने अचीव करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. मग ही अचीवमेंट मिळवण्यासाठी नीड जी आहे ही सगळ्यात इम्पॉर्टंट त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. म्हणजेच आपली नीडच जर नसेल तर आपण काय अचीव करणार आहोत हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे अचीवमेंट मिळवण्यासाठी नीड जी आहे ही त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. मग ही नीड जी आहे ती अचीव करण्यासाठी मॅक्लेलन यांनी असं सांगितलं की त्यांच्या मतानुसार असं आहे की जो कोणी मॅनेजर असेल त्याने ॲफिलिएशनपेक्षा अचीवमेंट मोटिव्ह आणि पॉवर मोटिव्ह याच्यावरती मोठ्या प्रमाणात फोकस केला पाहिजे. म्हणजेच ॲफिलिएशन मोटिव्हपेक्षा अचीवमेंट मोटिव्ह आणि पॉवर मोटिव्ह याच्याकडे जास्तीत जास्त फोकस केलं पाहिजे तरच तो योग्य पद्धतीने त्या ठिकाणी अचीवमेंट जे आहे किंवा जे काही गोल असतील ते योग्यरित्या अचीव करू शकतात. त्याचबरोबर रिसर्चच्या माध्यमातून देखील असं आयडेंटिफाय करण्यात आलं आहे की लार्ज कंपनीजपेक्षा किंवा लार्ज ऑर्गनायझेशनच्या मॅनेजरपेक्षा किंवा चीफ एक्झिक्युटिव्हपेक्षा स्मॉलर कंपनीचे जे काही चीफ एक्झिक्युटिव्ह असतील त्यांनी त्या ठिकाणी हायर अचीवमेंट त्या ठिकाणी अचीवमेंट मोटिव्ह जे आहे ते बाळगलं पाहिजे किंवा हायर अचीवमेंट मोटिव्ह जे आहे ते शो केलं पाहिजे तरच ते स्मॉलर कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बिझनेस हा जनरेट करू शकतात. त्याचबरोबर मिडल लेवल मॅनेजर जो असेल त्याने चीफ एक्झिक्युटिव्हपेक्षा त्या ठिकाणी हाय अचीवमेंट ठेवलं पाहिजे. म्हणजेच त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनमध्ये जे काही चीफ एक्झिक्युटिव्ह असेल त्याच्यापेक्षा जो कोणी लोअर मिडल लेवल मॅनेजर असेल त्याने त्या ठिकाणी हाय अचीवमेंट ठेवलं पाहिजे. कारण का तर मॅक्लेलननी देखील असं कन्सिडर केलं आहे की चीफ एक्झिक्युटिव्ह जो आहे तो ऑलरेडी वेगळ्या गोष्टी अचीव झालेल्या असतात. म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्हने वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अचीव केलेल्या असतात. परंतु मिडल लेवल मॅनेजर जो आहे तो ठिकाणी किंवा त्याच्या अंडर जे काही काम करणारे व्यक्ती असतील चीफ एक्झिक्युटिव्हच्या त्या ठिकाणी वेगळ्या गोष्टी अचीव करण्यासाठी आपल्याला धडपड करताना दिसून येतात. त्यामुळे त्या व्यक्तीने हाय मोटिवेशन त्या ठिकाणी आपल्याला किंवा अचीवमेंट मोटिव्ह त्या ठिकाणी आपल्याला बाळगलं पाहिजे असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. Achievement motivated people can be backbone of the most organization because they progress much faster. However, when they are promoted, where their success depends not only on their own work but also on the achievement of the other, they may be less effective. Since they are high task oriented and work to their utmost capacity, they expect similar result from the other.
त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की जे हाय अचिव्हमेंट किंवा अचिव्हमेंट मोटिवेटेड पीपल जे आहेत हे प्रत्येक ऑर्गनायझेशनच्या ठिकाणी आपल्याला बॅकबोन असलेले दिसून येतात, कारण अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात फास्टरली आपल्याला प्रोग्रेस हे करताना आपल्याला दिसून येतात, म्हणजेच इतर व्यक्तींपेक्षा मोठ्या प्रमाणात फास्टली त्या ठिकाणी आपल्याला प्रोग्रेस करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की जे कोणी अचिव्हमेंट मोटिवेटेड पीपल जे आहेत त्यांना जर आपण प्रमोट केलं तर ते ज्या पोझिशनवरती जाणार आहेत ते सक्सेस मिळवण्यासाठी स्वतःच्या वर्कवरती डिपेंड नसतात, तर इतर जे काही व्यक्ती असतील त्यांच्या ॲक्टिव्हिटीवरती देखील आपल्याला त्यांचं सक्सेस मिळवण्यासाठी आपल्याला डिपेंड राहावं लागतं. म्हणजेच एखादी व्यक्ती हायर पोझिशनवरती असेल तर ती एकटी वर्क करून त्या ठिकाणी सक्सेस मिळू शकत नाही, तर त्याच्या अंडर जे काही काम करणारे व्यक्ती असतील त्यांच्या देखील ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असलेल्या दिसून येतात. मग त्या ॲक्टिव्हिटी जरी त्या ठिकाणी लेस इफेक्टिव्ह असल्या तरी त्या ठिकाणी एखादा अचिव्हमेंट मिळवण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. मग ज्या हाय अचिव्हमेंट मोटिवेटेड व्यक्ती जे असतील किंवा अचिव्हमेंट मोटिवेटेड पीपल जे आहेत ते आपल्याला वेगळ्या प्रकारचं सक्सेस मिळवण्यासाठी त्या ठिकाणी टास्क ओरिएंटेड आपल्याला काम करताना दिसून येतात किंवा हाय टास्क ओरिएंटेड त्या ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात. आणि त्याच्या माध्यमातून जी काय त्यांची कॅपॅसिटी असेल त्यानुसार त्या ठिकाणी ॲटमोस्ट कॅपॅसिटी म्हणजेच फुल कॅपॅसिटी यूज करून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येतात. आणि त्याच पद्धतीचा रिझल्ट त्या ठिकाणी इतर व्यक्तींकडून ते एक्सपेक्ट करत असतात. त्यामुळे ऑर्गनायझेशनला सक्सेसफुल होण्यासाठी किंवा ग्रोथ करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात चान्सेस हे निर्माण झालेले दिसून येतात. अशा पद्धतीचं इम्प्लिकेशन जे आहे ते त्या ठिकाणी मॅक्लेलन थेरीचं या ठिकाणी दिलेलं आहे.